नुकतेच घडलेला अमानवी प्रकार असे की 14 एप्रिल 2024 रोजी अक्कलकोट तालुका अधीक्षक कार्यालयामार्फत सशर्त मिरवणुकीस परवानगी मिळाली. या परवानगीनुसार भीमनगरमधून नागणसूर गावामध्ये प्रवेश करताना कोणत्याही प्रकारचा गाजावाजा, वाद्य, मिरवणूक, रथ याचा वापर न करता फक्त 5 कार्यकर्त्यांच्या मार्फत हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेऊन फिरण्याची सशर्त परवानगी दिली. त्या अनुषंगाने गावात जाताच तेथील काही उल्लड समाजकंटक माथीफिरू तरुणांनी या कार्यकर्त्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. जातीवाचक शिबिगाळ, अरे रावी असा पोलिसांच्या समक्ष प्रकार घडला. यावेळी पोलिसांनी सदर प्रसंग आटोक्यात आणण्यासाठी प्रतिमा घेऊन चालत असलेल्या तरुणांना गावाच्या बाहेर नेले. तदनंतर काही वेळातच ज्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेऊन कार्यकर्ते चालले त्या मार्गावर संबंधित समाजकंटक तरुणांनी टायर जाळले. ग्रामपंचायतसमोर रास्ता रोको केले. यानंतर नागणसूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिले. या निवेदनात असे म्हटले आहे की दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक भीमनगर ते यल्लम्मादेवी मंदिर ते वेशीच्या बाहेर मिरवणूक करत तसेच वेशीच्या बाहेर भीमनगरपर्यंत मिरवणुकीचा मार्ग आहे. मिरवणुकीचे मार्ग असताना देखील पोलीस अधिकारी जय भीम संघटनेचे 5 जण फोटो आत नेले. या सर्व हालचालीमुळे नागणसूर ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली आहे. त्या कारणामुळे सर्व गावकरी मिळून ग्रामपंचायतला कुलूप घालून पोलीस स्टेशन पुढे उपोषणाला बसण्याची धमकी दिल्याचे समजते. सबब आपणास विनंती आहे की वरील प्रसंग आणि घडलेला अनुचित प्रकार हे असंवैधानिक असून माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. याबाबत प्रशासन योग्य भूमिका नाही घेतल्यास आगामी काळात राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा जाती अंतसंघर्ष समितीचे सदस्य अभिजित निकंबे यांनी दिला. गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी जाती अंतसंघर्ष समितीच्या वतीने नागणसूर येथील घटनेच्या निषेधार्थ जाती अंतसंघर्ष समितीचे जिल्हा निमंत्रक रंगप्पा मरेड्डी यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना शिष्टमंडळामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम, दीपक निकंबे यांचा समावेश होता. आज जाती अंतसंघर्ष समितीच्या वतीने माननीय निवासी उपजिल्हाधिकारी आदरणीय मनीषा कुंभार मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये नागणसूर गावामध्ये आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीला परवानगी मिळत नाही. ही अत्यंत असंवैधानिक आणि माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणून याच्या विरोधात त्याचा निषेध करत आम्ही निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर आम्ही मिरवणुकीच्या माध्यमातून करणार आहे आणि त्याला परवानगी प्रशासनाने दिली पाहिजे. समजा परवानगी प्रशासनाने नाही दिलं तर आम्हाला लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी अनेक प्रकारचे आंदोलन करावे लागतील असा इशारा देखील आज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आज जातीय अंतसंघर्ष समितीतर्फे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका नागणसूर या गावे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गेले 5-6 वर्ष त्या स्थानिकांनी तिथून पाठपुरावा करून देखील तिथली स्थानिक ग्रामपंचायत ही त्यांना वेळोवेळी त्यांचं निवेदन नाकारलेलं आहे आणि त्यांनी प्रशासनाची परवानगी देखील घेतलेली असताना देखील काही हुल्लडबाज गावकरी गुंड लोकांनी देखील त्या तिथल्या दलित समाजावरती अन्याय सातत्याने अन्याय करत आहेत तिथले लोक. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती आज संपूर्ण देश नव्हे तर जग चालत आहे. तरी देखील बाबासाहेबांना त्यांनी बाबासाहेबांची मिरवणूक काढण्यासाठी त्यांनी विरोध करत आहात ही अतिशय निंदनीय अख्ख्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. जर येत्या काळात त्यांनी जर ह्या पवित्रा जर मागे घेऊन संपूर्ण दलित समाजाची माफी नाही मागितली आणि तिथल्या दलित बांधवांना जर मदत नाही केला तर जातीयांत संघर्ष समितीतर्फे आम्ही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर छेडू असे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. यावेळी नरेश दुघाणे, श्रीकांत कांबळे, नितीन कोळेकर, बजरंग गायकवाड, अमित मंचले, मारेप्पा फंदीलोलू, प्रदीप मरेड्डी, सूर्यकांत केंद्रे, अमोल केंद्रे, महेश निकंबे, प्रमोद निकंबे, राहुल निकंबे, ओंकारी निकंबे, भुजंग निकंबे, अजय निकंबे आदींची उपस्थिती होती.